नमस्कार मंडळी, पुन्हा फूड रोडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक बहुगुणी पदार्थाची रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे नवीन प्रकारच्या मूग डाळीचे धिरडे. मूग डाळीमध्ये फायबर जास्त प्रमाणात असते, त्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास होत नाही आणि गॅससुद्धा होत नाही, चरबी घटवते. अशा या बहुगुणी डाळीचे धिरड्याची रेसिपी कशी करायची ते पाहू. आपल्याला 1 वाटी मूग डाळ घ्यायची आहे मंडळी. त्यात आपल्याला ती धुवून घ्यायची एका बाउलमध्ये. ती चांगल्या पद्धतीने धुवून घ्यायची. आपल्याला पाहू शकता तुम्ही, चांगली चोळून धुवायला लागते तिला. आणि धुवून झाल्यानंतर त्याला परत पाणी घालून भिजत ठेवायला लागते. आणि हे कमीत कमी 3 ते 4 तास ही भिजून द्यायची असते. आणि भिजून झाल्यानंतर पाहू शकता तुम्ही आता ती मूग डाळ किती फुगलेली आहे. ती 4 तासानंतर काढलेली आहे. ती किती फुगलेली आहे. आणि आता त्याला आपल्याला ग्राइंड करून घ्यायची. एकदम बारीक पेस्ट करायची आहे मित्रांनो. ह्याची एकदम अतिशय बारीक पेस्ट करायची आहे. आता आपण ते वाटून घेऊया मिक्सरमध्ये. पाहू शकता आपण किती बारीक वाटली गेलेली आहे. बघा, एवढी बारीक वाटून घ्यायची. आणि ती मूग डाळची पेस्ट आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, त्या बाउलमध्ये ती काढून घ्यायची आपल्याला. एका बाउलमध्ये ती व्यवस्थित काढून घ्यायची. त्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे मित्रांनो. हे फार महत्त्वाची सूचना आहे, टीप आहे की अजिबात पाणी टाकायचं नाही त्याच्यामध्ये. पाण्याचा अंश अजिबात नको आहे आपल्याला. आता याच्यामध्ये बरेचसे भाजीपाला वगैरे जातो. त्यात कॅबेज पहिला जाईल. पहिला आपण कॅबेज टाकून घेऊ त्याच्यामध्ये. पाहू शकता तुम्ही, कॅबेज टाकला आहे. त्यानंतर उभा चिरलेला कांदा टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, थोडा कांदा टाकायचा. आणि त्यानंतर हिरवी मिरची टाकायची. कापलेली हिरवी मिरची आहे ही. हिरवी मिरची टाकल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता बारीक कापून टाकायचा आहे. पाहू शकता. आणि त्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची. यानंतर बरेचसे मसाले देखील टाकायचे आहेत आपल्याला त्याच्यामध्ये. हे जिरा पावडर आहे. हे आलं लसूणची पेस्ट आहे. आलं लसूण आणि सर्व मसाले 1 चमचा आहे मित्रांनो. हे लाल तिखट आहे थोडं, कारण मिरच्या एवढ्या तिखट नाही आहेत मित्रांनो, त्यामुळे लाल तिखट टाकलेलं आहे थोडं. आणि हे हळद टाकायचं आहे. आणि मीठ आपण आपल्या चवीनुसार टाका, कमी जास्ती, कारण प्रत्येकाची मिठाची लेवल वेगळी असते. आणि हे सगळं आपल्याला नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही, हे एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायला, एक जीव झाला पाहिजे. हे फार महत्त्वाचं आहे, कारण आपण मीठ टाकल्यामुळे आता बरंचसं पाणी, ते कांदा वगैरे, भाज्या वगैरे, ते सगळं आपलं पाणी सोडणार आहेत. त्यामुळे त्याला वरनं पाणी टाकण्याची काही आवश्यकता नसते. कोबी थोडा कमी पडला होता म्हणून कोबी टाकला आहे. ते आपल्या ह्याच्यानुसार टेस्टप्रमाणे तुम्ही टाकू शकता. पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये 1-1.5 चमचा चणा डाळीचं पीठ टाकायचं, बेसन पीठ टाकायचं. हे पण अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि हे पण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे झाल्यानंतर आपल्याला ते हाताने देखील मिक्स करायचं आहे. हे नुसतं चमच्याने मिक्स करून होत नाही, थोडंसं हाताने एकजीव करून घ्यायला लागतं त्या सगळ्या पिठाला. पाहू शकता तुम्ही, हे असं व्यवस्थितपणे त्याला मिक्स करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि मूग डाळीचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे ते शुगर लेवल देखील मेंटेन करतो मित्रांनो. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे मूग डाळीचे. आणि त्याच्यामध्ये प्रोटीनचं कंटेंटसुद्धा जास्ती असतो, त्यामुळे फार औषधी असा हा मूग डाळीचा प्रकार आहे. पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला एक छोटीशी पॅन किंवा कढई अशी छोटीशी घ्यायची. त्यामध्ये थोडं तेल टाकायचं. तो तेल सगळ्या बाजूला पसरून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही. आणि हे जे मिश्रण जे आपण केलेलं आहे आता बाउलमध्ये, ते थोडं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्याचे असे पॅनकेक टाईप बनवून घ्यायचे, धिरडं बनवून घ्यायचं. ह्याला आपण धिरडंच म्हणू, इंग्लिशमध्ये त्याला पॅनकेक म्हणतात. पण हे देखील एक प्रकारचं धिरडं आहे. आणि फार हेल्दी असतं आहे आणि फार खरपूस होतं आहे मित्रांनो. बघा, पाहू शकता तुम्ही कसं खरपूस झालेलं आहे ते. आणि ह्याला तुम्ही दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर देखील खाऊ शकता.
पहा मित्रांनो, हे अतिशय टेस्टी लागतं ही रेसिपी. त्याला तुम्ही असे कट देखील करू शकता. मित्रांनो, ही रेसिपी एकदा घरी करून पहा मित्रांनो, आणि तुमच्या लहान मुलांना देखील फार आवडती अशी रेसिपी. तर अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू व्हेरी मच. अरे व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.